शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण फोडणीचा भात कसा बनवायचा ते पाहणार आहोत। फोडणीचा भात हा जवळजवळ सर्वांनीच लहानपणापासून खाल्लेला असेल आणि खूप छान लागतो, अतिशय झटपट होतो आणि हा भात जो आहे तो तुम्ही मुलांच्या डब्यासाठी बनवू शकता किंवा नाश्त्यासाठी वगैरे सुद्धा उत्तम पर्याय म्हणून हा फोडणीचा भात आपण बनवू शकतो। तर हा फोडणीचा भात कसा बनवायचा चला तर पाहूयात। फोडणीचा भात बनवण्यासाठी इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये 1 चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत पाव चमचा इतकी मोहरी। मोहरी तडतडली की ह्यातच आपण घालणार आहोत पाव चमचा इतकं जिरं आणि त्यानंतर इथे कांदा घेतलेला आहे बारीक चिरून तो घालत आहे। मिरचीचे तुकडे घेतलेले आहेत। आता इथे जे मी मिरचीचे तुकडे मोठे मोठे केलेले आहेत म्हणजे ते लहान मुलं जर असतील तर त्यांना ते काढायला सोपं जातं म्हणून मी इथे मोठे मोठे मिरचीचे तुकडे करून घातलेले आहेत। आणि त्यासोबतच ह्यात मी कढीपत्त्याची पानं घालत आहे, साधारणपणे 8 ते 10 कढीपत्त्याची पानं। आता हे आपल्याला कांदा व्यवस्थित सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता आपला कांदा जो आहे तो व्यवस्थितपणे भाजला गेलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये थोडासा हिंग घालणार आहोत, 2 चिमूट इतका हिंग। हिंग नंतर घालण्याचं कारण म्हणजे तेलावर जर हिंग घातला तर तो करपू शकतो म्हणून आपण नंतर घालत आहोत। आणि त्यासोबतच हळद, पाव चमचा इतकी हळद। हे दोन्ही आपण मिक्स करून घेऊयात आणि त्यासोबतच ह्यातच मी थोडीशी कोथिंबीर घालत आहे। आणि आता आपण इथे शिजवलेला भात घालणार आहोत। तर इथे तुमच्याकडे जर शिळा भात असेल तर तो सुद्धा तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही। आणि हा भात घातल्यावर आपल्याला हे मिक्स करायचं आहे, सर्व एकजीव करून घ्यायचं आहे। अतिशय झटपट हा फोडणीचा भात जो आहे तो बनवून तयार होतो आणि लहान मुलांना भरपूर आवडतो। म्हणजे शिळा भात असेल तर तोही संपला जातो अशा पद्धतीने तुम्ही भात परतल्यावर किंवा फोडणी दिल्यावर भाताला। इथे भात जो आहे तो सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे। आता ह्यातच आपण घालणार आहोत चवीप्रमाणे मीठ। तर इथे ज्यावेळी आपण भात शिजवून घेतलेला आहे त्यावेळी सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे आता थोडंसंच घालत आहे मी। आणि हा भात आपल्याला एक 3 ते 4 मिनिटं छान असा परतून घ्यायचा आहे। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये टोमॅटो सुद्धा घालू शकता किंवा तळलेले शेंगदाणे सुद्धा घालू शकता। तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल आणि तुम्हाला व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यावर शेजारील बेल आयकॉन जे आहे ते सुद्धा प्रेस करा। म्हणजे काय होईल, ज्यावेळी मी असे छान छान रेसिपीज जे आहेत त्या चॅनलवर अपलोड करत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही। तर इथे 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत। आपण भात हा मस्त असा परतून घेतलेला आहे आणि त्याला रंग वगैरे पाहू शकता, छान आलेला आहे। आता आपला हा फोडणीचा भात जो आहे तो जवळजवळ तयार झालेला आहे। आता सर्वात शेवटी आपण वरून ह्याच्यावर कोथिंबीर घालणार आहोत। पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि मिक्स करून झाल्यावर गॅस जो आहे तो मी इथे बंद करत आहे आणि एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया। तर इथे आपला मस्त असा गरमागरम झटपट होणारा फोडणीचा भात जो आहे तो बनवून तयार आहे आणि अतिशय झटपट होतो। तुम्ही हा लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकता। रात्रीचा भात जास्तीचा करून ठेवला तर सकाळी अगदी झटपट होतो आणि मुलांनाही आवडतो किंवा नाश्त्यासाठी म्हणून सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने शिल्लक राहिलेल्या भातापासून फोडणीचा भात बनवू शकता। खूप छान लागतो चवीला। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।